अभिमानाने सह्यगिरियन अभिमानाने सह्यगिरियन सांगे गर्जुनी समुंदर हाय जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर हाय जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर तर नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश होटल तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर गुड मॉर्निंग. आता म्हणजे मी आकण्याला जाऊन आलो सकाळ सकाळ आणि जे आपण काल गर्द लावले म्हणजे खेकड्यांसाठी पकडायसाठी ते आता आपल्याला काढायला जायचं. तर आपल्याला मी काल बोललेलोच की ती वेगळी व्हिडिओ बनवेन आणि ती वेगळी म्हणजे दोन वेगळ्या वेगळ्या व्हिडिओ बनवेन छोट्या छोट्या, म्हणजे तुम्हाला बघायला प्रॉब्लेम नाही होणार, जास्त मोठ्या नाही व्हिडिओ होणार. तर आता जातोय मी. आता वाजले 7:30 वाजून गेले. आधी गुरं पण तिकडे बघायचे आहेत म्हणजे लावलेल्या सकाळची ती, नंतर त्यांना आणायचे आहे 9:30 वाजता, त्याच्यामुळे जरा टाईम होईल पण लवकरच जातो आधी आणि कोण गेला तर परत काढून नेईल. त्याच्यामुळे बघतो आता नागे आहे का दुकानात, तो झोपलेला असतो तर त्याला घेऊन जाईल, नाही आला तर मग 1 तास. तर जाऊया आधी आपण बघायला. ओय चला, मला बोलता सकाळी पाणी आहे का त्याच्यात वत्ता, तर तुमच्या एक ठेली पण आणले आणि त्याला स्पीकर पाहिजे तो देऊन ये. झोपा काढे नाही गेला. 7:30 वाजता आहेत, 7:30 वाजून गेले. चले काय बोललास ना, व्हिडिओ चालू करून ये इथं आलोय. हे झोपा काढेत आमच्या इथं. जय श्रीराम भगवान विष्णू. रामकृष्ण रे, उठा आता. हबं लावलं इथे. तर बघूया आता किती भेटलीत आतमध्ये का नाही भेटलीत काय माहिती. तर परत आज अजून सुट्टा टाकायला लागतील. तर आमच्या इकडे होती सुकट रे, नंतर सांगितलं आईने. जा कोण जात आहे काढायला. तर तिरी भेटलेली आहे याला. हाव काय रे, परत लावायचे दगडी फेकू नका. कोण दिवड आहे? तर एक दिवड पण आहे. कुठे गेला तू? तर दिवड असला तर काय करणार आहे, खाणार आहे तुला? एक पण नाही. मासा एक, हो मासे शिरले. ह्याच्यात एक पण नाही आहे. मासे शिरलेत. खायचं रे मास. तो एक किरवा हाय, किरवा हाय ना. कुठे मला वाटलं किरवा आहे का काय. पाणी जाऊ दे सगळा. नेव घरात आता काय देस चढून वास येत आहे त्याचा. इथे काहीच नाही भेटला. बेडकी होती काय रे. दिवड पण आलेला बाजूला, तो पण शिरला असेल आतमध्ये मला वाटतं. आता वरती काहीच भेटला नाही. आता जातो खाली 2 ढवांमध्ये लावलेलं तिथे. तर सुकट्या जरा कमी पडली मला वाटतं. हां गांडूलच टाकायला पाहिजे होतं. चालायला पण भेटत नाही दगडींमधून. चप्पल सरतात पॅरवांच्यात ना, मुस्काट फुटायचा पडतात. भरपूर पाय सरतात. बघू खाली एक तरी भेटलाय काय. पिशवी एवढी मोठी आणली बघायलाच नको.
भाट्रोली तरी शिरलीत का नाही माहित नाही. आता बघूया आपण काय भेटतंय तो. हा ढग होता पहिला तो होरला तो काल तिथून दाखवलं तिथून दाखवलं पूर्ण होरला हा इथे पण असा आणि हा इथे खालती पाय बघ काय सरतात. तर आता इथे एक आहे ह्याच्यात तरी काय भेटलाय का नाही काय माहित नाही. आतड्या टाकले असते तर भेटले असता नाही तर काढू. याचा वास आता मारायला लागला. आहेत तर ह्याच्यात भेटलीत नशीब व्हिडिओमध्ये काहीतरी दाखवायला भेटलीत. देव पावला आम्हाला. तर मित्रांनो इथे का भेटली माहिती आहे का तर इथे हा म्हणजे ह्या साईडला खालती उतरून गेले की इकडे येतात इकडे भरपूर असतात ह्या साईडला. आहेत पाहू शकता. बघा एक आला आहे तिथे ह्याच्याजवळ आहे म्हणजे बॉटलीच्या खाली मोठा आहेत मोठी आहेत चांगली मूसवाली पाहू शकता. वाव आता आमच्या आहे. नाही ते ना आपण लहान होतो ना तेव्हा ह्यांना पण घाबरायचो. हे लक्षात ठेव. किती आहेत? दोन आहेत ना मोठी आहेत. तर काहीतरी दाखवायला तुम्हाला भेटली 2 तरी. ओपन कर थांब पाणी जाऊ दे सगळा गेला ना येतील का ह्याच्यातून बाहेर. तिरका एक हाय काय रे दोघं घुसलो. खाली पिशवी फाटल्या एक साईडला म्हणजे बारकुशी वाईस दाखव जरा ओपन कर. हा याला मोठी आहेत रे. मोठे हां तर हे मोठी आहेत पाहू शकता. हां ठेव. पण ह्याच्यात खायला काय नाही. संध्याकाळी आणीन मी खायचा. ठेव इथे ते भेटतील अजून. ते वास नंतर जायला लागला रे त्याचा. सकाळी आता बघितलं वर पण वास नंतर यायला लागला त्याच्यामुळे. हां काढून तर लवकर येतो. आता खाली माहिती आहे का नाही का भेटली का नाही. तर मित्रांनो बघितलं तसं आता तुम्ही त्यांना बाहेर पडता येत नाही. नंतर जेव्हा आतमध्ये जातात तेव्हा ते बॉटली ते असतात ना ते असे ओपन होतात म्हणजे आतमध्ये जाताना ते स्प्रिंगसारखे होतं ना म्हणजे कापलेले असतात त्याच्यामुळे. नंतर येताना मग त्याला तो असं असतं अशा प्रकारे झालेला पण तो ओपन नाहीत म्हणजे निघताना येत नाही बाहेर त्यांना परत. ते बघी खाल्ली ना रे त्याने. हां तेच 2 मोठे होते. हा कालचा गेट तुम्हाला पहिल्यांदा दाखवताना आला संध्याकाळी जाताना लगेच हे दाखवला पण थोडा दिसला नाही. गेट म्हणजे धाड पडला तिथे. तर काहीतरी भेटला नाही. इथे नाही लावू शकत रे ढव पाहिजे. ढवात बरा जेवढी किरवी असतात ना त्या ढवातली म्हणजे इकडची तिकडची तेवढी जमा होतात तिथे. जर मित्रांनो वास जर आला असता ना चांगला तर मग मस्त झाला असता. कारण का आता हौशाला म्हणजे आयुषला आहे नाही तर. हां टाक. हां तर ह्याच्यात पण आहेत. देव पावला इथे पण. ते इकडे भारे त्याला घे आणि भारे पिशवी दे माझ्याकडे. थांब पिशवी दे. थांब पिशवी इथे भारे इथं बाहेर येईल पाणी इथे. देव पावला आम्हाला. ह्याच्यात पण आहेत. हां परत लावू. किती आहे ह्याच्यात? 2 आहेत मोठी. हा याला नशीब 4 तरी भेटली. तर पाहू शकता ह्याच्यात पण 2 मोठी आहेत. सर्व पाणी काढावं लागतं. मेहनत केली एवढी तर काहीतरी भेटला. 2 ते 2. एक लहान आहे आणि एक तो मोठा आहे त्या साईडचा पाहू शकता. एक आला मोठावाला आहे.
गेली दोन्ही. दाखव जरा दाखव घरी ना दाखव ना जरा. तर पाहू शकता जागा इथे ठेवला बरं. 4 आहेत मोठी. ए दिप्या. दिसायसारखा नको ठेवून तर कोण येईल. इथे ठेवू. ठेव. कुठं किरवी आता काय हे दीप्याला पाहिजे असेल तर विचार. मला तर नको आहेत. आज शनिवार आहे. मी फक्त काय संडेला खाता. मला माहितीच आहे. आता आपण कधी खातच नाही एवढी किरवी काय आपल्याला आवडत नाही. सध्या आपले उपवास. त्या 4 भेटली दाखवाय पुरती नशीब. वरती कायच नाही भेटली कारण का वरती नसतात एवढी किरवी. तर मित्रांनो आता व्हिडिओ इथेच थांबवतो. कारण का आता व्हिडिओ मोठी नाही करायची. आपल्या बारक्या बारक्याच करायचे होते व्हिडिओ. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि तुमच्या गावाकडे कशा प्रकारे पकडत किरवी ते पण आम्हाला सांगा. म्हणजे आम्ही ट्राय करू इकडे. आमच्या इकडे भरपूर प्रकार आहे. 3 प्रकारे नाही भरपूर काय काय लावतात अजून. आता प्रशांत असं सांगितलं नसतं. प्रशांत मुंबईला गेला म्हणून तर सांगितलं असतं त्याने पण. फक्त मी गलाला किरव्यानं गेला आहे. गलाची किरवीच पकडतात. बाकी भरपूर काय काय टोकणं विकणे लावतात. तर आम्ही दाखवू तुम्हाला जेवढं आम्हाला जमल तेवढं. म्हणजे इकडे काय काय लावू तेवढं आम्ही खेकड्या बिकड्या जातो ते. तर आता व्हिडिओ इथे थांबवतो. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ ते सांगा आवर्जून करा. आणि जे नवीन असतील आमच्या चॅनलला त्याने सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. टाटा बाय बाय.